उस्मानाबाद जिल्हा परिषद मराठी कन्या शाळेच्या प्रांगणामध्ये अनोख्या अशा चित्रकला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अनेक सामाजिक विषय यातून प्रभावीपणे मांडण्यात आले आहे आणि याला रसिकांनी भरभरून प्रतिसाद देखील दिलाय. पाहूयात हे वृत्त. चित्र मानवी संवेदना व्यक्त करण्याचं प्रभावी माध्यम आहे. चित्र प्रदर्शनामधून केवळ प्रदर्शन न करता त्यातून एक चांगला संदेशही आपणास दिला जातो. यवतमाळच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून हेच प्रभावीपणे आपणास दिसून येत आहे. अनेक चित्रे हे केवळ कागदावरच दिसत नसून एक मुख. माझं नाव चेतन जीवराम राठोड. इथे जे काही क्लासेस क्रिएटिव्ह क्लासेस म्हणून आमच्या मिसेस चालवतात त्याच्यामध्ये उद्देश हा आहे आमचा की जे छोट्या मुलांपासून ते महाविद्यालयीन मुलांपर्यंत जे काही कला किंवा काही गुण सुप्त गुण दबवले आहेत त्यांच्या अंगी त्यांना जागृत करणे आणि त्यांना त्या क्षेत्रात पुढं आणणं हा आमचा उद्देश. ह्या उद्देशानं आम्ही एक एक्झिबिशन इथं भरवलेलं आहे असं. आणि पालकांना पण आमची अशी एक विनंती असते किंवा त्यांना ते पण जागृत व्हावे आणि त्यांनाही कळावं की आपल्या पाल्यामध्ये कोणते गुण आहेत आणि पालकांनी पण त्यांच्या गुणांना आदर करून त्यांना त्या क्षेत्रात पुढं यावं. पालकांनी पण नुसतं डॉक्टर इंजिनियर्स असं न करता मुलांना आपल्या पाल्यामध्ये जे गुण आहेत ते गुण ओळखून त्यांना त्याच्यामध्ये त्यांना करिअर करण्यासाठी त्यांना पुढाकार द्यावा. आणि अजून की ह्या ज्या क्लासेसमध्ये जे काही मुलं येतात त्याच्यामध्ये ते विविध प्रकारचे क्लास म्हणजे विविध प्रकारचे ट्रेनिंग दिली जाते. चारकोल पेंटिंग, परत त्याच्यानंतर पेन्सिल कलर पेन्सिल शेडिंग, ब्लॅक पेन्सिल शेडिंग, परत पोर्ट्रेट, पोस्टर कलर्स असे विविध प्रकारचं इथे शिकवलं जातं. त्याच्यामुळं त्या मुलांना बरेच यातून त्यांची ज्ञानात तर भर पडते शिवाय त्यांची एकाग्रता वाढते. कारण कोणतंही ड्रॉइंग काढताना पेंटिंग करताना एकाग्र व्हावं लागतं. नक्कीच ह्याचा फायदा त्यांच्या भविष्यामध्ये हा 100% मुलांना ह्याचा एकाग्रतेचा फायदा होईल जेणेकरून ते पुढे प्रगतीमध्ये त्यांना हा एक सपोर्ट मिळेल. हा एक चित्रकलेचा फायदा आहे आणि त्यांच्यामध्ये एक संवेदना जागृत होईल मुलांमध्ये की आणि त्यांनाही कळेल की काय चांगलं काय वाईट हे पण त्यांना कळेल आणि ते वाईट मार्गाला पण जाणार नाहीत. हा पण आमचा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि तसंच पर्यावरणासाठी जागृती व्हावी असे पण काही मुलांनी पोस्टर्स केलेले आहेत. त्यात पण त्यांना स्वतःचा हातभार ते कसा लावतील हे पण त्यांना ह्यातून नक्कीच जाणं होईल. तसंच महिलांनी पण कसा पुढाकार घ्यावा, नारी जागृत झाली तर काय होऊ शकतं त्याचे पण आम्ही काही मुलांनी याच्यावर पोस्टर्स काढलेले आहेत. त्याच्यानंतर व्यसनमुक्तीवर तर आहेत 100% की ज्याचा आज फार दुष्प्रभाव आपल्या भारताला झेलायला लागत आहे. तर त्यातून त्यात ते पण की मुलं आता हे नक्कीच हे मुलं त्यातून दूर जातील आणि एक सकारात्मक भावनेने हे मुलं सर्व मुलं नक्कीच आपल्या समाजासाठी आपल्या देशासाठी काहीतरी चांगलं काम नक्कीच करतील. आमचा हा आमचा तोच उद्देश आहे. आणि हे मुलं पण आजची जी 40 मुलं आपल्या ह्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे हे 40 मुलं नक्कीच ह्या भावनेने प्रेरित होऊन देशासाठी आणि आपल्या समाजासाठी नक्कीच चांगलं काम करतील एक आम्हाला पूर्ण आशा आणि पूर्ण खात्री आहे. विद्यार्थ्यांनी केवळ शिक्षण आणि अभ्यासातच न राहता चित्रकलेच्या माध्यमातून संवेदना आणि कला सादर केली आहे हेच या चित्रांमधून पाहायला मिळत आहे. आता हे जे प्रदर्शन आपल्या इथं भरलेलं होतं तर तुझा सहभाग कसा होता या प्रदर्शनामध्ये? छान होता, सगळ्यांनीच मदत केली त्याबद्दल. वेगवेगळे संदेश पाठवले याबद्दल. हुंडाबळी, व्यसनमुक्ती, झाडांसाठी झाडे लावा, झाडे जगवा. मग आता आपल्याकडे काय होतं बघितलेलं आहे आपण ग्रामीण भागामध्ये फक्त अभ्यास आणि अभ्यास याच्याकडेच मुलांचं लक्ष, पालक म्हणत असतात अभ्यास कर आणि त्यांच्यामध्ये जे अंगीभूत गुण आलेले असतात त्याच्याकडे मात्र आपलं थोडंसं दुर्लक्ष होतं आहे का? हो, होतं आहे. कारण शिक्षणाला महत्त्व दिलं जातं, या चित्रकला वगैरे असं त्यांच्याकडे वेगळा दृष्टिकोन आहे बघण्याचा, तो बदलला पाहिजे. विद्यार्थ्यांनी इकडे पण या क्षेत्रामध्ये पण वळालं पाहिजे. आता हे जे प्रदर्शन भरलेलं आहे याच्यामध्ये तुझं सुद्धा चित्र इथं लावलेलं दिसत आहे, तुझं काय मत आहे नेमकं याच्याबद्दल? माझं मत आहे की आत्ताची सध्याची पिढी म्हणजे मुलं, कॉलेजमधले मुलं, ते व्यसनाकडे जात आहेत. त्यांचं ते व्यसनाकडे जाऊ नयेत, ते वाईट सवयींचे ॲडिक्टेड व्हायला लागलेत, त्यांना ते हानिकारक आहे हे सांगण्यासाठी आम्ही काही प्रदर्शनामध्ये चित्र काढलेले आहेत. उस्मानाबाद येथे भरवण्यात आलेल्या प्रदर्शनातून जसे आपणास अनेक विषयाचे भान निर्माण होते तसेच हे विषय आणखीनच मनाला स्पर्श होऊन जातात. या चित्रांसाठी मुलांनी पोर्ट्रेट, पेन्सिल शेडिंग, चारकोल पेंटिंग, कलर पेन्सिलचा वापर केला आहे. तर आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे ग्रामीण भागात सुद्धा अनेक प्रकारचे वैविध्यपूर्ण गुण विद्यार्थ्यांमध्ये अंगीकृत झालेले आपण पाहिलेले आहेत. या चित्रकला प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी जे भाव प्रकट केलेले आहेत
ते केवळ दिसण्यापुरते नसून त्याचा प्रभाव निश्चितपणे आपल्या मनावर झाल्याखेरीज राहत नाही. या चित्रकला प्रदर्शनाच्या माध्यमातून जे विविध विषय या विद्यार्थ्यांनी साकारलेले आहेत त्याच्यामध्ये पर्यावरण असेल, नारी मुक्ती असेल, त्याचबरोबर अनेक महत्त्वाचे विषय व्यसनमुक्तीसारखे या प्रदर्शनाच्या माध्यमातून इथं मांडलेले विद्यार्थ्यांनी आपण पाहिलेले आहेत. अशाच पद्धतीची प्रदर्शनं केवळ ग्रामीण भागात न होता या विद्यार्थ्यांना कुठंतरी एक मोठा मंच मिळण्याची शक्यता आपण निर्माण केली पाहिजे, यांना आणखी मोठा स्टेज आपण निर्माण करून दिला पाहिजे. कॅमेरामन शुभम येरकळसह रमेश पेटे, शालिनी प्लस, उस्मानाबाद.